नमस्कार, मराठी टेक स्मार्ट मध्ये तुमचं स्वागत आहे। मी आज तुम्हाला तुमचा स्वतःचा एक ब्लॉग कसा बनवायचा याबद्दल सांगणार आहे आणि त्यामधून तुम्ही कसे पैसे कमवू शकता याबद्दलही सांगणार आहे। जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा। जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। तर वेळ न घालवता आपण सुरू करूया। पहिल्यांदा तुम्हाला blogger.com वरती जायचं आहे। blogger.com वरती गेल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसत असेल क्रिएट युअर ब्लॉग, त्याच्यावरती क्लिक करा। त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला गुगल अकाउंटचा यूज करून साइन इन करायचं आहे। साइन इन केल्यानंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन दाखवत आहे, गुगल प्रोफाइल किंवा ब्लॉगर प्रोफाइल। तर तुम्हाला ब्लॉगर प्रोफाइल तयार करण्यासाठी क्रिएट ए लिमिटेड ब्लॉगर प्रोफाइल वरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला डिस्प्ले नेम एंटर करायचा आहे। त्यानंतर तुम्हाला कंटिन्यू टू ब्लॉगर वरती क्लिक करायचं आहे। इथे तुम्हाला ऑप्शन दिसत असेल क्रिएट न्यू ब्लॉग, तर त्याच्यावरती क्लिक करा। त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ब्लॉगचं टायटल एंटर करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला त्यासाठी ऍड्रेस द्यायचा आहे। ऍड्रेस एंटर केल्यानंतर तुम्हाला थीम निवडायची आहे। यातून तुम्ही वेगवेगळ्या थीम्स निवडू शकता। थीम सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला क्रिएट ब्लॉग वरती क्लिक करायचं आहे। गुगल तुम्हाला तुमच्या ब्लॉगसाठी डोमेन नेम तयार करण्यासाठी विचारेल। जर तुम्हाला डोमेन नेम घ्यायचा असेल तर तुम्ही सर्च वरती क्लिक करा। तुम्हाला इथे वेगवेगळे डोमेन्स दिसत असतील तर तुम्ही यातून एखादं परचेस करू शकता किंवा तुम्हाला करायचं नसेल तर ते क्लोज करून टाका। इथे तुमचा ब्लॉग तयार झालेला आहे। तुम्ही ब्लॉग पाहण्यासाठी व्ह्यू ब्लॉग वरती क्लिक करू शकता। या ब्लॉग मध्ये तुम्ही कोणताही डेटा एंटर केलेला नाही, त्यामुळे तुमच्या ब्लॉग मध्ये काही दाखवणार नाहीये। तुम्हाला तुमच्या ब्लॉग मध्ये पोस्ट करण्यासाठी इथे एक ऑप्शन दिसत आहे न्यू पोस्ट, त्याच्यावरती क्लिक करा। इथे तुम्हाला पोस्टचं नाव एंटर करायचं आहे। त्यानंतर तुम्ही इथे डेटा एंटर करू शकता, फॉन्ट चेंज करू शकता, फॉन्ट स्टाईल चेंज करू शकता, बोल्ड, इटालिक, अंडरलाइंड, तुम्ही टेक्स्टचा कलर चेंज करू शकता। इथे तुम्हाला एखादी लिंक ऍड करायची असेल तर तुम्ही ती ऍड करू शकता। इमेज ऍड करण्यासाठी तुम्हाला इथे ऑप्शन दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करा। गुगल अकाउंट मधून घेऊ शकता, तुमच्या फोन मधून घेऊ शकता किंवा तुमच्या कम्प्युटरला एखादा वेब कॅम असेल तर त्यामधूनही घेऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या इमेजचा URL एंटर करून इमेज घेऊ शकता। परंतु इमेज अपलोड केलेली केव्हाही चांगले, त्यासाठी फाईल चूज करा आणि ओपन करा। ओपन केल्यानंतर तुमची इमेज अपलोड होईल। इमेज अपलोड झाल्यानंतर तुम्हाला ऍड सिलेक्टेड वरती क्लिक करायचं आहे। त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमची इमेज ही ब्लॉग वरती दिसेल। इथे तुम्ही इमेजची साईज चेंज करू शकता, स्मॉल, मीडियम, लार्ज, एक्स लार्ज, ओरिजिनल साईज। इथे ऑप्शन आहे HTML। जर तुम्हाला HTML बद्दल नॉलेज असेल तर तुम्ही HTML कोड लिहू शकता आणि त्यामधूनही तुम्ही हे पेज बनवू शकता। हे पेज कसं दिसत आहे हे पाहण्यासाठी तुम्ही प्रिव्ह्यू वरती क्लिक करू शकता। प्रिव्ह्यू वरती क्लिक केल्यानंतर तुमचं वेब पेज कसं दिसेल हे इथे दाखवत आहे। तुमची पोस्ट क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला पब्लिश वरती क्लिक करायचं आहे। पब्लिश वरती क्लिक केल्यानंतर तुमची पोस्ट पब्लिश होईल आणि तुम्ही इथे एडिट करू शकता, व्ह्यू करू शकता किंवा शेअरही करू शकता। तुमचा ब्लॉग पाहण्यासाठी तुम्ही व्ह्यू ब्लॉग वरती क्लिक करा। अशा प्रकारे तुमचा ब्लॉग दिसेल। इथे सर्च आयकॉन वरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ब्लॉग मध्ये सर्च करू शकता। तसेच इथे ऑप्शन दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्याचा कोणाचा ब्लॉग आहे त्याची प्रोफाइल पाहू शकता। इथे आर्काइव दाखवत आहे, जेवढ्या पोस्ट या ब्लॉग वरती असतील त्या इथे दाखवेल। इथे तुम्हाला ऑप्शन दिसत आहे स्टॅट्स, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ब्लॉगचे स्टॅटिस्टिक चेक करू शकता। तुमच्या ब्लॉगला किती व्ह्यूज भेटले आहेत, तुम्हाला हे व्ह्यूज कुठून भेटत आहे हे दाखवेल। इथे तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल अर्निंग। अर्निंग वरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा ब्लॉग हा ऍडसेन्सला कनेक्ट करू शकता, ज्यामुळे तुमच्या ब्लॉग वरती ऍड्स यायला सुरू होतील आणि त्यामधून तुम्ही पैसे कमवू शकता। ऍडसेन्सला क्वालिफाय होण्यासाठी तुमचा ब्लॉग कमीत कमी 1 महिना जुना असला पाहिजे। त्यानंतर तुम्ही तुमच्या ब्लॉग वरती अर्निंग करू शकता। इथे तुम्हाला कॅम्पेन ऑप्शन दिसत असेल, या कॅम्पेन ऑप्शनचा यूज करून तुमच्या ब्लॉगची तुम्ही ऍड तयार करून गुगल वरती टाकू शकता। त्यासाठी तुम्हाला पैसे पे करावे लागतील। इथे पेजेस दिसत आहे, तर तुम्ही ते तुम्हाला एखादे पेज तयार करायचं असेल तर तुम्ही ते पेज तयार करू शकता। ते लेआउट मध्ये गेल्यानंतर तुमच्या थीमचा लेआउट दाखवेल। तुम्हाला थीम चेंज करण्यासाठी थीम मध्ये जायचं आहे। त्यानंतर कस्टमाइज वरती क्लिक करायचं आहे। इथे तुम्ही थीम चेंज करू शकता। थीम चेंज केल्यानंतर अप्लाय टू ब्लॉग वरती क्लिक करायचं आहे। त्यानंतर बॅक टू ब्लॉगर वरती क्लिक करा। सेटिंग मध्ये गेल्यानंतर तुम्हाला तुमची बेसिक इन्फॉर्मेशन पाहायला भेटेल। इथे तुमच्या ब्लॉगचा ऍड्रेस दिसत आहे, marathitext.blogspot.com। तुम्ही जर एखादं डोमेन विकत घेतला असेल तर तुम्ही इथे कस्टमाइज करू शकता। अशा प्रकारे तुम्ही तुमचा एक ब्लॉग बनवू शकता आणि तुमचा ब्लॉग 1 महिना जुना झाल्यानंतर तुम्ही त्यामधून पैसेही कमवू शकता। जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। सबस्क्राईब करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या खाली एक सबस्क्राईबचं लाल बटन दिसत असेल तर ते दाबा। ते बटन दाबल्यानंतर तुम्हाला लगेच एक बेल आयकॉन दिसेल, तर ते बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील। धन्यवाद।